महाड राडा प्रकरणामध्ये आता हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे आणि मंत्री भरत गोगावले यांचे चिरंजीव सध्या पोलिसांना शरण आलेत। विकास गोगावले महाड पोलिसांसमोर हजर झालेले आहेत आणि कोर्टाने फटकारल्यानंतर ते पोलिसांना शरण आलेले आहेत। हायकोर्टाने त्यांना आज 11 वाजेपर्यंतची मुदत दिली होती, त्या आधीच गोगावले त्या ठिकाणी पोहोचले। विकास गोगावले यांच्या संदर्भात आता कोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे, त्यामुळे कोर्टात आता पुढे काय कार्यवाही होते, काय या संदर्भात पुढे कोर्ट सांगत आहे हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे। तर महाड राडा प्रकरणामध्ये आरोपी विकास गोगावले आणि अखेर पोलिसांना शरण आलेले आहेत। तर महाड नगरपालिकेच्या निवडणुकीदरम्यान मोठा राडा झाला होता, गाड्या फोडल्या होत्या, 2 गटामध्ये हाणामारी झाली होती। राष्ट्रवादी आणि शिवसेना या 2 गटामध्ये जुंपलेली होती आणि त्यामध्ये विकास गोगावलेंच्या बरोबर एकूण 29 जणांवर आरोप होते।